35 वर्षापूर्वी शिवरामराजे भोसले ते इथं आमदार होते आणि त्याच्यानंतर 35 वर्षानंतर राजघरांनी आता म्हणजे विचार केला आहे आणि इच्छा व्यक्त केली आहे की आपण ह्या पुढच्या इलेक्शनमध्ये नगरपालिका इलेक्शन असेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी सहभाग्य घ्यायला त्याच्यामध्ये जिथे पाटेकर आणि उपळकरच्या संधीनी आपल्याला महिलाची सीट पडलेली आहे इथं, तर मला वाटते की कुठेतरी राजकारण एवढं 35 वर्षानंतर कुठेतरी त्याच्यामध्ये सहभाग्य होणं आणि ह्या लोकांची सेवा करणं परत मला वाटते एक योग्य दिशेमध्ये आपण सावंतवाडीला नेऊ शकतो. एवढे वर्षापासून राजकारण काम करतो आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, तर आता परत राजकीय क्षेत्रामध्ये येऊन लोकांची सेवा करण्याचा चान्स मिळत असेल तर आम्हाला वाटतं की तो चान्स राजकारण कुठेतरी घेऊन आणि आम्हाला इच्छा आहे असं आपण म्हणतो. युवराणी साहेब त्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की एक चांगलं व्यक्ती असतील की कुठं आपलं सावंतवाडी शहर कुठेतरी चांगल्या दिशेमध्ये नेऊ शकतात. आपले बोलणं चालू आहे, म्हणजे आपले महायुतीचे नेत्यांवर बोलणं चालू आहे आणि ह्या प्रेसच्या माध्यमातून ह्या मीडियमच्या माध्यमातून आपण सगळ्यांना आवाहन करतो, नुसतं आपले महायुतीचे नेत्यांना नाही पण सगळ्यांना, आपले सगळे सावंतवाडीच्या नागरिकांना की कुठेतरी आपलं त्याच्यामध्ये मार्गदर्शन असेल, आपलं पाठिंबा असेल तर आम्हाला वाटते की ते कुठेतरी आपल्याला एक योग्य दिशेमध्ये राजकारणाला पुढं जायला येईल. तर तसंच आज मी आपले सगळे राजेसाहेब असतील, राणीसाहेब असतील, युवराणी साहेब, आज इथं आपण सगळेजण हजर आहे आणि नुसतं आपल्या नागरिकांना, सावंतवाडीच्या नागरिकांना एक म्हणजे आपण इच्छा व्यक्त करतो आहे की कुठेतरी राजकारण परत लोकांच्या सेवासाठी पुढे येणार आहे.